عمر ما वृंदावन हा आमचा चित्रपट 8 एप्रिलला रिलीज होतोय. गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर आम्ही येतोय आणि जसं तुम्ही ट्रेलर पाहिलात, आमची गाणी पाहताय, खूप मोठा असा पसारा आहे या फिल्मचा, आर्टिस्ट खूप आहेत याच्यावर आणि एक बिग बजेट फिल्म आता मराठीत येते, त्यामुळे येस इट इज अ बिग फिल्म. आणि आत्तापर्यंत मराठी प्रेक्षकांनी जे प्रेम दिलं मराठी चित्रपटाला, मराठी कलाकारांना, ते आता आम्ही दुपटीने परत करत आहोत वृंदावन या चित्रपटातून. आणि आज खूपच छान वाटतं आहे. थोडंसं टेन्शन आहे जे प्रत्येक चित्रपटाच्या रिलीजच्या अगोदर येतं आणि ते ऑब्व्हियस आहे, टेन्शन आलंच पाहिजे, पण एवढी गॅरंटी नक्कीच आहे की हा चित्रपट प्रेक्षकांना नक्की आवडेल आणि आम्ही वाट बघतो तुमच्यामध्ये. नॉर्मली मराठी चित्रपट जे आहे ते फक्त एक आणि कसं आहे वृंदावन हा चित्रपट कम्प्लिटली फॅमिली एंटरटेनर आहे. एक पारिवारिक चित्रपट आहे, अगदी लहान मुलांपासून ते अगदी मोठ्यांपर्यंत तुम्ही संपूर्ण कुटुंबाला एकत्र घेऊन हा फिल्म ही फिल्म बघायला तुम्ही जाऊ शकता एवढी गॅरंटी मी नक्कीच देते. आणि ह्यात एक काय म्हणतात रोमॅन्स आहे, ॲक्शन आहे, ड्रामा आहे, भरपूर अशा गोष्टी आहेत ज्या तुम्हाला एकाच चित्रपटात मिळतील, असे भव्य देखावे पाहायला मिळतील. एक मोठी हवेली आहे आम्ही की आय डोंट थिंक सो मराठी चित्रपटात यापूर्वी दिसली, खूप छान दृश्य तुम्हाला पाहायला मिळतात. अरे बाबा एक नक्कीच नाही मिळू शकत कारण का अमित राजने सर्वच गाणी खूप छान दिली आहेत, पण मला आवडणारं गाणं डॅशिंग गोविंदा ऑफकोर्स आणि सगळीच गाणी पण मला डॅशिंग गोविंदा थोडं जास्त आवडतं कारण का गणेश मास्टरने ते कोरिओग्राफ केले आणि असं खूप छान मेमरीज आहेत त्या गाण्याच्या, त्यामुळे दॅट्स माय फेवरेट सॉन्ग. गणेश मास्टर्स हे तुमच्या सगळे ते काम केले ते अत्यानुभव कमाल अनुभव होता गणेश आचार्य यांच्यासोबत काम करण्याचा, कारण का जे गाणं दिसतं की हां कदाचित त्याला 4-5 दिवस लागले असतील, ते गाणं एका दिवसात त्यांनी शूट करून दाखवलं आहे आणि इतक्या सगळ्या आर्टिस्टना एकत्र करून जवळपास 800 आम्ही आर्टिस्ट होतो त्या सेटवर, कमाल आहे. आणि आय थिंक गणेश तरच करू शकले असते, तर कोणालाच एका दिवसात ते गाणं जमत. हा मूवी आहे हा थोडाफार द सुपर खिलाडी हा जो मूवी आहे साऊथचा, त्याचा ट्रेलरवर असं काय वाटतं वृंदावन हा वृंदावनम या साऊथ फिल्मचा रिमेक आहे. सो रिमेक जरी असला तरी